ଦାଦା ଆଜି ତ ଆଇଁଷ ବାରିଟେ ଅଛି, କଣ ରୋଷେଇ କରିବା? ଚିକେନ ଝୋଳଟେ କରିଦବା କି? ହଁ ହଁ ଚାଲ। Old school, the Jay-Z, Jay-Z, the city वाली and मी देसी देसी तरी इगो तिला जरा भी नहीं मनामध्ये खराबी नाही बैगन तिच्या मागे daily crazy तरी why so shy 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 सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं नाव काय आहे ग सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग ती ओजी एकदम फाईन आणि थोडीशी डिवाईन कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं किलो स्टाईल गोल्डे बोलायला କେମିତି ହେଇଛୁ? ପୁରା ବୋବାଲ।